एवढ्या सगळ्या भूमिका करताना काही विशिष्ट आठवणी आहेत की ह्या भूमिकेला मी वेगळा पिच वापरला होता किंवा वेगळा आवाज वापरला होता, तर ते थोडं असं विस्तृत सांगा ना. प्रत्येक भूमिकेचा आवाज वेगळा असतो, प्रत्येक भूमिकेचा. आणि तो कसं म्हणायचं त्याला, मी काळ पण त्याच्यात भरते. वा. त्या काळात सुद्धा होतं की आपण जी पहिली माझी नाटकं आहेत समज पेशवाईतलं किंवा याच्यातलं, की जिथे बायका नाही मोठ्याने बोलायच्या, त्यांचा आवाज एवढाच असायचा पण व्हॉल्यूम कमी नाही होता. हा जे गंमत ती आहे की तुमचं बोलणं तर लोकांना ऐकू गेलं पाहिजे, पण तो कंट्रोल तुमचा असा पाहिजे की स्वच्छ स्पष्ट बोलणं पण मृदू. आणि तेच बाकीच्या रोलमध्ये काही वेळा असं येतं, पंखा न ओढपावलांची ती बाई अशी शिकवत काय समाजसेविका आहे समज, ती त्या मुलींवर ज्या वेळेला ओरडते त्यावेळेला तिचा खाण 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 आवाज आला पाहिजे. सख्खे शेजारी एक तर नाटक कॉमेडी म्हणजे त्या, आणि सईचा विनोद म्हणजे इतका सुंदर खुसखुशीत खुदू खुदू हसवणारा विनोद, ह्या करण्यासारखा विनोदच नाही आहे तो, पण अप्रतिम नाटक होतं ते. आणि त्याच्यातली एक अतिशय बावळट, कोणीही तिला फसवू शकेल अशी, पण ती कॉमेडी तर दिसली पाहिजे अशी ती मला अवघड वाटत होती करायला. पण सई म्हणाली नाही मला सुहास पाहिजे याला, मी आपण तिनेच करायचं हे. आणि तू म्हणालीस तसं डायलॉग म्हणाल्या म्हणजे एकदा वाचल्यावर ते सापडायला लागलं. आणि सईचं ते एक होतं, सई म्हणाली तू ना याला अशी फास्ट बोलायची सवय घे. अगं बाई असंही वाटतं तसंही वाटतं, असं केलंच ना की त्याला तो कसं मी माझा बावळटपणा झाकते हा मला दिसायला पाहिजे. अरे म्हटलं ही मस्त आहे आयडिया, कारण ही कधी कुणी वापरली नसणार की दिसतीये लोकांना शास्त्रशुद्ध बावळट बाई आहे, पण तिला मानायचं नाहीये आणि ती दाखवते असं की मी नाही आहे बावळट, या स्पीड मधनं येत आहे का बघ, तर ते पकडलं होतं. तर अशी मजा करता येते. बॅरिस्टरच्याच वेळेला एकदा झालं होतं, पंखा न ओढपावलांची तालीम चालू होती, आदल्या रात्री बॅरिस्टरचा प्रयोग झाला होता आणि डोक्यात असतं ना ग काहीतरी, मी बोलायला सुरुवात केली होती आणि बाई तिथून मागून ओरडल्या, सुहास बॅरिस्टरचा आवाज लागलाय. आणि मी अशी झाली, म्हटलं हो तर अजून ते गेलंच नाही या रात्रीचं, आत परत जाऊन पाणी पिऊन परत हा असं आपल्याला लावायचं. आणि याला ना मला असं वाटतं की माझं गाणं उपयोगी पडलं. म्हणजे सारेगमपधनिसा मध्ये किती सूर आहेत याचा जर तुमचा अभ्यास म्हणत नाही मी, पण निदान त्याची जाण असेल तर तुम्हाला त्याचा वापर नक्की करता येतो. कधी वर जायचंय कधी खाली जायचंय, पलटे का घोगतो आपण, वर खाली काय येतो, कारण तुम्हाला तुमच्या वाक्यातही असेच जर केलेत तरच ते मोनोटोनस होणार नाहीये. आता मध्ये मी बारीक प्रयत्न करत होते काही मुलांना शिकवायचा, गाणं शिकवायचं नाही गाणं नाही, ऍक्टिंग शिकवायचं. आता माझ्या लक्षात कोणाला शिकाय बिकायचं काही नाही आहे आजकाल, सगळ्यांना येत असतं, पण तरी मी एक बारीक प्रयत्न केला होता. त्यांना मी ते सांगत होते, म्हणा सारे ग म म म म म म म म, मी तुला आज इथे पाहते आहे, कसं वाटतंय ऐकायला, पण सारे ग म प ध नि सा, आज मी तुला इथे पाहते आहे, असं जर केलं तर तुम्हाला त्याचे सूर मिळतात का नाही. आता ह्या एक्झरसाइज आहे, आपण तू मला मी तुला इथे पाहते असं कधीच म्हणणार नाही, पण तुम्हाला असं जर वळवून घ्यायचं असेल तर ते सुरांमध्ये वळवता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग. असा त्याचा, आणि मला तो खूप उपयोग झाला मला वाटतंय गाण्याचा. दुसरा माझा उपयोग झाला म्हणजे माझं संस्कृत होतं BA ला, सो नाही म्हटलं तरी थोडं पाठांतर करायला लागायचं. आणि तसं आमच्या घरात जुनं वातावरण असल्यामुळे रामरक्षा वगैरे कंपल्सरी होती. मी अजूनही रोज रामरक्षा म्हणते, त्याच्यामुळे जीभ स्वच्छ राहते आणि मग तुम्हाला काहीही बोलायला सोपं जातं. तो एक आहे, ती डोक्यातली रेकॉर्ड आहे चक्क. मला तरी असं वाटतं की ती टेप सुरू होते आपल्या डोक्यात, एकदा तिसरी घंटा झाली आणि ते नाटक सुरू झालं की ती टेप सुरू होते बरोबर. आणि बाकीच्यांचे असतात ना ग, तुमची देवाणघेवाण म्हणते मी त्याला, ही सुरांची पण तर असते ना. पहिला सूर नाटकाचा जो माणूस लावतो तो सूर त्या नाटकाचा असतो. आता ना आवाज वेगवेगळ्या भूमिकांसाठी वेगवेगळा वापरणं हा अजून थोडं मला आलं तरी चालणार आहे, पण त्याचबरोबर एवढे प्रयोग करताना तो जपणं, त्याचे घशाचे व्यायाम, आणि त्याच्यासाठी राघूंनी तर फार सुंदर पुस्तक लिहिलं आहे त्याच्यावरती. ते तर एक्झरसाइज केले तर प्रश्नच नाही. आता एवढ्या वर्षांतर मी काय आता करत नाही किंवा होत नाही, पण गाणं हा एक उत्तम
उत्तम त्याच्यावरचा एक्सरसाइज आहे. त्या पर्यंत मी गात असे थोडीफार तरी, कधीतरी तंबोरा काढून 4 सूर लावत असे. तो नक्की उपयोगी होतो. आता लिखित स्वरूपातले संवाद जेव्हा आपल्याला उभे करायचे असतात किंवा ते बोलायचे असतात, बोली करून घ्यायचे असतात, ते करताना तुमची प्रोसेस काय असते? सोपी आहे खरी ती प्रोसेस. कारण मी केले होते असं जर लिहिलं असेल तर मी केलं होतं असं आपण म्हणतो. तर गंमत अशी आहे की कानेटकर हे पहिले लेखक की ज्यांनी बोली भाषेतच नाटकं छापायला सुरुवात केली. आणि मी त्याच काळात आले होते बघ. त्याच्यामुळे मला बरीचशी नाटकं ही बोली भाषेतच छापलेली मिळाली. पण आता कशाला, आता इथे टीव्ही सिरियलचे सुद्धा संवाद जे येतात ना ते इतके लेखी असतात की ते सगळे बोलीत करायला लागतात. दुसरं असं होतं की बोली भाषा करतानाची जी मजा काय आहे की तिथे कुठेही उद्गार दिलेले नसतात बघ. अगं बाई, हो का, अरे अच्छा, हे आपण करता करता जर आले तर ते घालून टाकायचे तिथे, जे नॅचरल वाटत जातात. मला वाटतं की असं की तू काय म्हणालीस असं जर असेल, अगं तू काय म्हणालीस असं करता येतं ना. किंवा आपण शिकवताना असं म्हणतात की तू काय म्हणालीस असं जर वाक्य आहे तर प्रत्येक शब्दावर जोर देऊन बघा, हो का नाही. तू काय म्हणालीस याचा अर्थ वेगळा होतो. तू काय म्हणालीस आणि तू काय म्हणालीस हाही वेगळा अर्थ होतो. तर जेव्हा अडखळतो आपण की अरे हे वाक्य म्हणायचं आहे कसं, तिथे हा एक्सरसाइज करायला लागतो की प्रत्येक शब्दावर जोर देऊन बघायचा आणि मग त्याच्यातनं आपल्याला अर्थ काय कळतोय, तो बरोबर बसतोय की नाही, मग ते वाक्य पक्क करायचं. त्याचा इमोशनल ग्राफ काही तुम्ही विचार करता त्याच्या मागे? हो हो, करावाच लागतो. पण तो लेखकाने दिलेला असतो बराचसा. किंवा तेंडुलकरांसारखा लेखक किंवा इव्हन कानेटकर सुद्धा दळवी नाही लिहायचे. पण ह्या दोनाबद्दल मी सांगते, त्यांचे कंस वाचायचे. त्यांच्या कंसात सगळं एक्सप्लेनेशन असतं बरोबर. आणि ते जर वाचत गेला तर तुम्हाला बरोबर तो त्यांचा ग्राफ सापडतो. काय आहे सीन वाईज ग्राफ सापडत जातो आणि मग करायला आपल्यालाही सोपं जातं. आता मगाशी तुम्ही बॉडी लँग्वेज बद्दल बरीच उदाहरणं दिलीत, म्हणजे राधाक्काचा असेल किंवा डॉक्टर तुम्ही सुद्धाचा असेल. तर ह्याच बॉडी लँग्वेजचा जो विचार करतो आपण एखादी भूमिका करताना, त्याच्याविषयी थोडं अजून उदाहरण काही सांगता येईल का? कन्यादान नाटक आपण याच्यासाठी घेऊया. बॉडी लँग्वेज म्हणजे काय आहे, काय की ती बाई कशी वागेल, बाहेर काम करणारी आहे, घरात स्वयंपाक हा नावाला असतो करायचा. आपल्या बाकीच्या बायका जसा मरमरून स्वयंपाक करतात तसं या कोणी करत नाहीत, कारण सोशल वर्क इज मोर इम्पॉर्टंट फॉर देम. खादीच्या साड्या वापरतील, बुद्धीनी प्रगल्भ, कारण वाचन भरपूर झालेलं आहे, तितकेच भोळसट, कारण साने गुरुजी वगैरे आदर्श सगळे. तर असा हा तो माहोल जो आहे या बाईचा, तो कसा आणायचा. आता वर्धे कोण, आपल्या मिसेस वर्धे, नाही तुमच्या पिढीला माहित नाही. मला तेंडुलकरांनी त्यांना भेटायला सांगितलं होतं. त्यांची माझी शेवटपर्यंत भेट झाली नाही. पण मग ती शोधून कशी काढायची. तर मगाशी मी तुला म्हटलं आई आजी भेटल्या, तसे यावेळेला मला एक माझी मामी आणि काकू भेटल्या की ज्या अशा होत्या की बाहेर काम करणार आणि अशा मी जी आहे ते मी म्हणेन ते. तर तो एक मला वाटलं की अरे हा गेट चांगला आहे या बाईचा, तर तो घ्यायचा. आणि इतकं काम केलंय. आणि त्यावेळेला अगं मी तशी लहान होते, म्हणजे मला वाटतं 33-34 वर्षाचीच होते जेव्हा मी तो आईचा रोल केला होता. तर तो दिसण्यासाठी मी तिला हे केलं होतं, काय म्हणतात ग, पाय दुखतो आपण त्याला, सायटिका. त्याच्यामुळे तिला सायटिका आहे असं करून त्याच्यामुळे चाल बदलली. तर चाल बदलली की मग आपोआप ते स्लो होतं, बोली पुन्हा त्याच्याप्रमाणे बदललीच जाते. आणि कणखर बाई आहे भयंकर. जिथे माझं मत हे माझं मत, मी सांगते तुम्हाला ऐकायचंय का नाही तुमचा प्रॉब्लेम आहे, माझी कामं मी माझ्या वेळेला करणार, बाकीच्यांनी ऍडजस्ट करा. आणि त्या सगळ्या घराची ती सवय आहे की प्रत्येकाने आपापली कामं करत राहायचंय, कुणी कुणाच्या तांगड्या घालायच्या नाही आहेत. हा जो सगळा प्रोसेस आहे तो त्या बॉडी लँग्वेजमध्ये मला मिळायला लागला. माझे केसही काळे होते त्यावेळेला, त्याच्यामुळे त्याला मला विग घालायला लागला. मग विग घातल्या मला पहिलं लक्षात आलं हेच परत की मेकअप नाही करायचा, कारण या बायका पदर खोचून बाहेर कामाला असतात, खादीची साडी आणि एक ब्लाऊज,
कायम पांढरं म्हणजे फक्त पांढरं ब्लाऊज घालायचं. हे अशा गोष्टी जर सापडत गेल्या ना तर मग आत शिरायला जास्ती चांगलं पडत. आता त्यातली आपण एक याची गंमत सांगते तुला की कसं झालं होतं की सेवा विजयी मुद्रेने पाहते असं तेंडुलकरांनी कंसात लिहिलं होतं. वाद होता एक काहीतरी आणि असं झालंय का तसं झालंय का आणि हिच्या फॉर असं ते उत्तर येतं आणि ती विजयी मुद्रेने पाहते. म्हणजे काय करते तर सेवा मी अशी पाहिजे काय जिंकले की नाही पण सेवा कशी पाहिजे त्याच्यावर तो सेवाचा मी फक्त आधी इथून सुरुवात करायची. हा चालू दे त्यांचं भांडण काय चाललंय ते. सेवा तिचं ते वाक्य आल्याबरोबर फक्त त्या माणसाकडे एवढंच पाहिजे. त्याला कळलेलं की मला काय म्हणत होते ते खरं होतं. एवढाच फक्त लुक जातो तिथे बाकी काही करायची गरज नसते. अशी ती बॉडी लँग्वेज म्हणजे सगळंच वापरायचं ना. डोळे वापरायचे तर डोळे वापरण्यावरनं पण मला एक सांगावंसं वाटतंय की म्हणजे काय करायचं स्टेजवर तुम्हाला जे लाईट्स दिलेले असतात लाईट घ्यायचा असतो लाईट द्यायचा नसतो. तो नटांनी घ्यायचा असतो. त्याच्यामुळे तुम्हाला जे काही लाईटिंग जिथे केलेलं आहे त्या तिथे पोझिशन घेऊन तो लाईट डोळ्यात घेऊन तुमचे डोळे लोकांना दिसले पाहिजेत. माझा याच्यावर विश्वास नाहीये की तिथे बरोबर असं वर बघायचं आणि मग ते लोकांना पाणी तरळताना दिसलं पाहिजे. मला नाही असं वाटत. माझं नाही पण दिसणार पाणी. माझा मे बी आवाजात ना मी दाखवेन की मी रडते म्हणून. पाणीच दिसलं पाहिजे असं नाही कारण 30 फुटावर माझा पहिला प्रेक्षक असतो. पण बऱ्याचशा आपल्या ऍक्ट्रेसेस करतात सुद्धा. मग ते असं बसायचं म्हणजे ते असं टप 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 पाणी दिसलं पाहिजे. माझा त्याच्यावर नाहीये विश्वास की तुमचा आवाज आणि तुमचा चेहरा जर एवढं बोलला तर त्या एवढ्या पाण्याची त्याची काही गरज असते असं मला वाटत नाही. पण आपोआप जर आलं तर फारच छान. आता थोडेसे जरा बाजूला जाऊन सांगते पण हा जो प्रोसेस आहे जो रडण्याचाच घेऊया आपण की एकदा स्क्रिप्ट वाचताना त्या प्रसंगाला प्रचंड रडू येतच कारण प्रेक्षकांनी रडावा म्हणून तोच तो लिहिलेला आहे. तर पहिलं आपल्याला रडू यायला पाहिजे का नाही त्याला. त्याच्यामुळे ते रडणं तालमीत संपलं पाहिजे. खरं तुम्ही जर स्टेजवर रडायला लागलात तर गेलं. खरं तुम्ही स्टेजवर रडताच कामा नये. तालमीत त्याचं कम्प्लीट रडणं काढून काढून बोथट झालं पाहिजे. बर इतकं बोथट. पण जेव्हा तुम्ही खरे रडलेला आहात तेव्हा तुम्ही श्वास कसा घेतलात तुमचं एक्सप्रेशन काय होतं कुठे हुंदका आला काय आला हे इथे पक्क पाहिजे. सगळं खोटं करायचं पण लोकांना ते खरंच वाटलं पाहिजे म्हणजे नाटक. असा तो हसण्याचं सुद्धा तेच आहे. आपल्याला किती वेळा विनोदी नाटक करताना आपण नाटकात म्हणजे तिथे हसू आलेलं आहे. स्टेजवर हसू आलेलं चालत नाही. किंबहुना विनोदी नाटकाबद्दल माझं तरी स्वतःचं असं मत आहे की जितके गंभीर राहून नट काम करतो तितकं प्रेक्षकांना त्याचं जास्ती हसू येतं. म्हणजे आपण लोकांना जास्ती जवळचं वाटेल म्हणून मेहमूद किंवा ओमप्रकाश सारख्या माणसांची उदाहरणं घेऊ. काय गंभीर असायचं ते आपण खदा खदा हसतो त्यांना बघून. तोच नियम स्टेजला पण आहे की तुम्ही नाहीये तिथे हसायचं. तिथे तुम्ही माकडासारख्या उड्या मारून लोकांना बघा मी का वेडावाकडं केलंय आणि त्याचं तुम्ही हसताय. हा विनोदच नाही. विनोद असा आला पाहिजे की तो अरे खळखळून लोकांना हसवून गेला पाहिजे. तुम्ही मगाशी म्हणत होतात की कॉस्ट्युम्स आणि आपण म्हणू की बाहेरनं आपण ज्या गोष्टी घेतो अभिनयासाठी अभिनय फुलवण्यासाठी मग मेकअप असेल विग असेल हेअर असेल तर त्याविषयी थोडं काही सांगाल की एखाद्या अशा गोष्टीमुळे त्या भूमिकेला. तुझ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की कॉस्ट्युमचा निश्चितच उपयोग होतो. साधा आपण उदाहरण घेऊ की एक नऊवारीतलं आहे तर मी तर तालमीपासून नेसतेच प्रश्नच येत नाही की तालमी कारण तुम्ही बसणार आहात कसं आहे उठणार आहात कसं कुठे ती साडी अडकणार आहे काय होणार आहे माहिती पाहिजे तुम्हाला. किंवा आता गोष्ट जन्मांतरीची नावाचं नाटक केलं होतं तिथे असा एक वेस्टर्न गाऊनच होता. तो गेट घेऊन चालता तर आला पाहिजे. सो मग त्या काळात मी गाऊन्स घेतले होते आणि मी तालमीत गाऊन घालायचे की नाही त्या पद्धतीने मला चालता आलं पाहिजे. तर याच्यावर एक उदाहरण म्हणून सांगते की आमच्या कमर्शियल नाटकांमध्ये इतके शेवटच्या दिवशी कपडे येतात की बरेचसे जण आता ठीक आहे आम्ही शिक्षण करून आलो किंवा
तरी सुद्धा आमचं सुद्धा लक्ष जातं नाही असं नाही, की त्या नव्या साडीतच लक्ष असतं. अरे आजच कानात घातलंय, दुखतंय, अजून काही कळत नाहीये, हे असे प्रकार पहिल्या प्रयोगाला होत असतात. त्याचा खरा उपयोग म्हणजे इतकं ते चुकीचं आहे की नाटकाच्या तालमीला सुरुवात झाली की त्या पद्धतीचे निदान त्या टाईपचे कपडे, त्या टाईपचं प्रॉपर्टी हे सगळे आणून पडली पाहिजे तिथे, तरच तुमच्या ते यूज टू व्हायला पाहिजे. जसं काही मी हे रोज वापरते असं दिसायला नको का? तुम्ही जर ते नाटकात ते तुमचं घर आहे, त्या घरात तुम्ही तुमच्या घरात वावरता असे वापरायला पाहिजे. 8 दिवस आधी फर्निचर येतं, कळत पण नाही आपल्याला इथे टेबल या आकाराचं येणार होतं का, या आकाराचं येणार होतं. ते असं नाही होता कामा. तुम्हाला ते त्या घरातच आपण राहतोय असं वाटलं पाहिजे ना. तर एक आठवण झाली म्हणून सांगते की आम्ही 3 सिस्टर्स नावाचं नाटक केलं होतं, अलकाजींनी बसवलं होतं आणि रशियन नाटक ते. आणि त्याच्यामुळे तो रशियन त्या उकाड्यात सुद्धा घालायला लागायचं. ते एवढे जाड कापडाचं असा तो फुल फ्रॉक होता आणि मला वाटतं ओमपुरी होता माझ्या बरोबर, त्याच्यामुळे मी बुटकी आहे आणि त्या वापरतात म्हणून स्टॉकिंग्ज आणि 3 इंची बूट होते, 3 इंची शूज होते ते. तर मी पहिल्या दिवशी फक्त म्हटलं बापरे, आय कांट वेअर दिस. ऐकल्याबरोबर अलकाजीने पहिलं काय सांगितलं असेल, फक्त झोपताना काढायचे आता आजपासून. रस्त्याने याच बुटात वर यायचं, शाळेत याच बुटावर चालायचं, याच बुटावर जिना चढायचा. पण तुला सांगते 8 दिवसात ग, 8 दिवसात जे मला त्याचे कम्फर्ट आला आणि मग तो जो कम्फर्ट स्टेजवर हवा होता तो सगळा मला मिळून गेला. तसेच कपडे, की तो फ्रॉक त्यावेळेला उचलायचाय कधी, बसताना मला तो असा फ्लेअर त्याचा घेऊन बसायचा, तो मी कशी बसणार आहे. तो कपडे ज्या वेळेला तुम्हाला त्याची प्रॅक्टिस तर मिळाली पाहिजे की नाही, असे ते वापरता आले पाहिजेत. याच्यावर मला आणखीन एक गमतीशीर उदाहरण आठवलं. कन्यादानची रिहर्सल चालू होती आणि फोन आला म्हणून मी फोन उचलतीये असा सीन होता आणि नेमका तो फोन असा वायरिंगमध्ये सगळा लडबडलेला होता. तर मी तो असा घेतला आणि ते अशी वायर सोडवत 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 सीन कशाला थांबवायचा म्हणून मी बोलत राहिले. अमरापूरकर समोर बसला होता, तो डिरेक्टर होता. तो आला म्हणा, काकू हे करूया आपण, हे खूप छान वाटतंय. सो दर प्रयोगाच्या आधी ती वायर गुंडाळून ठेवायचं काम माझं असायचं, कारण त्या सीनला मला ती अशी उचलायची आणि ती अशी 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 करत सोडवायची. हा उपयोग होतो. काय काय मिळत जातात ना, किती गोष्टी मिळत जातात. सुहासताई, अभिनेता आणि दिग्दर्शकामधली देवाणघेवाण आयडियली कशी असावी? खूप प्रेमाची असायला पाहिजे, पण त्याच्याशिवाय ना ट्युनिंग जमत नाही. आणि आपण जे म्हणतो ना, अरे हा यांचं ट्युनिंग खूप छान जमलंय, आणि मग कुठेतरी ते प्रोडक्ट खूप आपल्याला छान वाटतं बघ झालेलं. आता ट्युनिंग जमतं कसं, पण ट्युनिंग जमायला दोन्ही बाजूंची गरज असते ना तेवढीच, आणि दोन्ही बाजू तेवढ्याच समजूतदार पाहिजे. तर आता समज आता जसं तुम्हाला वाटत होतं की आता आम्ही ट्रेंड आहोत, पण ट्रेंड आहोत म्हणजे काय सगळं येत असतं असं नाही आहे ना. या नाटकासाठी परत मी विद्यार्थिनीच आहे आणि दिग्दर्शक हा मगाशी म्हटलं तसं तो रिंग मास्टर आहे, तो बसवणार आहे. त्याच्या डोक्यात जे काही नाटक आहे आणि मी वाचलंय ते काहीतरी समजा मला वेगळं वाटलं, तर ते शेवटी व्हायचंय दिग्दर्शकाप्रमाणे, कारण तो दिग्दर्शक आहे, त्याच्याच म्हणण्याप्रमाणे नाटक व्हायला पाहिजे. सो माझ्या डोक्यात जर काहीतरी वेगळ्या कल्पना असल्या तर त्या मोकळेपणाने निदान बोलता आल्या पाहिजेत. एवढं त्या माणसाशी नक्की ट्युनिंग पाहिजे आपलं, की अरे तुला असं म्हणायचंय का, नाही मला अमुक अमुक वाटलं होतं, तो नाही बघ मला त्या अमक्या रिलेशनमध्ये असं असं पाहिजे होतं, म्हणून मला हा टोन नकोय किंवा म्हणून मला ही मोमेंट नकोय. तर हे समजून घेता आलं पाहिजे, कारण नटही स्वतःच्या बाजूने तेवढाच अभ्यास करत असेल आणि त्यालाही तेवढेच प्रश्न विचारता आले पाहिजेत. पण मग मी असं का करते, तुम्हाला ही मोमेंट दिलीस, कारण काय आहे. आता इथे बरेच वेळेला असं होतं की तुम्ही तिथपर्यंत इथून जा, तुम्ही इथून इथे या, हे नाटक बसवणं नाही. दिग्दर्शकाला मी एका भूमिकेला इथून तिथे का नेतोय याचं कारण उत्तर पाहिजे, त्याचं उत्तर पाहिजे. आणि समजा एखाद्या दिग्दर्शक काय जाती असतात ना वेगवेगळ्या, की तो फक्त काय पाहतो, आपण म्हणतो
स्टेजवरच्या म्हणजे तो दिसतंय कसं स्टेजवर असं बघणारा एखादा दिग्दर्शक आहे की नाही हा इथे चांगलं दिसतंय इथून असं, आणि त्यांचा इथं तू इथे जा इथे जा इथे जा. तर नटाला त्या मोमेंटची कारणं शोधता आली पाहिजेत. अशी देवाणघेवाण मी याला म्हणते की जिथे कुठेतरी दिग्दर्शक वेगळा असेल तर त्याच्याशी आपल्याला जुळवून घेता आला पाहिजे. कुठे तर नट काहीतरी वेगळा असेल तर त्या दिग्दर्शकाला त्याच्याशी जुळवून घेता आला पाहिजे. आता नट वेगळा म्हणजे कसा की एखाद्याच्या आवाजाची क्वालिटीच वेगळी असते, तो त्या भूमिकेत नाही बसत आहे समजा, तर त्या दिग्दर्शकाला त्या आवाजात बसेल अशी ती कॅरेक्टर करून घेता आली पाहिजे. एखादा कॅरेक्टर तसं दिसत नाही, मग दिसण्यासाठी काय करता येईल ते दिग्दर्शकाची जबाबदारी आहे की नाही तू असं असं कर म्हणजे मग माझ्या जवळपास तरी त्या भूमिकेला आलं पाहिजे. अशी देवाणघेवाण असावी असं मला वाटतं. खूप चांगली दोस्तीची देवाणघेवाण असायला हवी. भीतीची असू नये असं वाटतं. पहिल्याने मी विजयाबाईंना खूप घाबरायची, पण बाईंनी माझी ती भीती घालवली आणि मग आमचं काय नातं जे खूप छान झालं. आता दार्वेकर वगैरे माझे पहिले दिग्दर्शक होते, त्यांच्याशी माझे नाही जमली, पण मग त्यांच्यातले चांगले गुण काय आहेत ते तरी आपण घेऊ. दार्वेकरांचा स्पीचवर खूप भर असायचा आणि ते म्हणायचेच की तू ते संस्कृत आली आहेस शिकून म्हणून तुझं स्पीच चांगलं आहे. तर म्हटलं ठीक आहे, हा माणूस स्पीच कसं करून घेतो लोकांकडनं ते बघूया. त्यांचा तो एक प्लस पॉईंट होता. पण पुढे पुढे आता नंतर पाहायला गेल्या ना तर सई अप्रतिम दिग्दर्शिका आहे रे बाबा, अप्रतिम आहे. आणि ती इतकी बुडलेली असते, ती अशी समोर बसते असं केस करत आणि हे नको ग, हे नाही असं नाही बरं वाटत नाही असं करूया का. तिचेच चेहरे डोळे असे चमकायला लागतात आपण काहीतरी नवीन सुचलं की आपल्यालाही आणखी सुचायला लागतं. आणि मुख्य या दोन्ही बायकांचा मी एक पाहायला गुण की आपण जर काही सुचवलं तर ते ऐकून घेतात, पटतंय का बघतात, नाही पटलं तर नाही सांगतात आणि पटलं तर म्हणतात करा. काही दिग्दर्शक हट्टी असतात, नावं मी घेत नाही, मी म्हणतोय तसंच झालं पाहिजे, पण तसं करावं लागतं कमर्शियल जायला, काही इलाज नसतो. तर सख्या शेजारीचीच गंमत आहे की आम्ही तिन्ही बायका पुरुष होऊन येतो ना, वेश तोच बरं का, त्याच साड्या तशाच, तो सगळा चाळकरी नाही पण वन रूम किचनवाले ब्लॉकवाले आम्ही लोक ते, पण आवेश सगळा पुरुषी आहे. तर मीना गोखले यायची, ती तिची वेणी अशी टाकायची, मग संजीवनी बिडकर यायची, ती काय करायची आता मला आठवत नाही, पण ती काहीतरी अशी चालत यायची मला वाटतं, आणि मी तिसरी. तर सईनी सांगितलं तर असं मला काहीतरी एक तिथे हे पाहिजे की पॉज पाहिजे की आता कृष्णा कशी येते, आता ती कशी येते आणि मग तू ये, तर तुला तेवढं जबरी काहीतरी करायला पाहिजे. काही सुचत नव्हतं, जाम सुचत नव्हतं. ते माझ्या नवऱ्याला ना अशी सवय होती, असे केस मोठे होते ते असे करायचे. तर मी पडलं बघ ताई कसं वाटतंय, असं मस्त आहे हे झालं तरी म्हणजे पुरेसं नाही आहे, आणखी काय करशील. तर मी अशी बघायची आणि अशी मांडीवर थाप मारून पुढे जायची. पुरुष आहे, आम्ही पुरुष आहोत ना म्हणून. तर अशा या दिग्दर्शकांनी जर तुम्हाला पुश दिला, जर करू दिलं तर मग त्याच्यातनं काहीतरी काढता येतं. आणि शेवटी कसं असतं की दिग्दर्शक हा खरं म्हणजे त्याने लाइटिंग बघायचं असतं, त्यांनी कॉस्ट्युम्स बघायचे असतात. आता कसं झालंय की कॉस्ट्युमवाला येतो, तो कॉस्ट्युम करून जातो, लाईटवाला येतो, तो त्याचे लाईट बसवतो. म्हणजे एक दिग्दर्शकाची चर्चा होत असेल की कुठल्या तुमच्या जागा कुठल्या, इथे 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 लाईट पाहिजे, इथे अमुक पाहिजे, इथे या वेळेला काय पिझ्झा चमकायचे आहेत की अमुक आहे तमुक, एवढंच ढोबळ सांगितलं जातं ना. पण दिग्दर्शक म्हणून लाइटिंगचा विचार ज्या वेळेला केला जातो तेव्हा तो त्यात संपूर्ण याने त्याने केला गेला पाहिजे. आमका एक भाग अंधारात का आहे, मी हा भाग पुढे का आणतोय, त्या मागच्या अंधारात काही गोष्टी होणार आहेत का बाबा. याच्यावर मला एक आत्ता खूप छान गंमत आठवली, मला सांगावीशी वाटते. अनुराधा कपूर नावाचे ड्रामा स्कूलचे एक पास डिरेक्टर आहे आणि आत्ता एक 4-5 वर्षापूर्वी त्यांनी वाडा चिरेबंदी हिंदीमध्ये बसवलं, तिन्ही भाग ॲब्रिश करून. अच्छा, हां. आता ते ड्रामा स्कूल म्हणून त्यांना परवडलं, त्यांनी केलं ठीक आहे, पण प्रयोग म्हणून मला तो इतका वेगळा आणि छान वाटला. म्हणजे दिग्दर्शन म्हणून वाटलं की कामं ठीक आहेत, सगळ्यांनी चांगली केली जे काय बसवलं असेल ते,
मी तिथे गेले तर एवढ्यासाठी की तिथलं मराठीपणच काही त्यांना येत नव्हतं. त्याच्यामुळे एलकुंचवार म्हणाले नाही तुम्ही सुहास किंवा ज्योतीला बोलवून घ्या बा, त्याच्याशिवाय तुम्हाला हे पुढचं नाही काही करता येणार. म्हणून मी गेले. त्या बाईने काय केलं होतं माहितीये का, चारी बाजूला प्रेक्षक बसले आणि मध्ये वाडा आहे. प्रेक्षक जिथे वर बसले त्याच्या खालीही वाड्याचा भाग आहे. पण एक सीन चालू असताना वाडा काही डेड नसतो, त्याच्यामुळे एक सीन चालू आहे, इथे जर लाईट आहे तर बाकी सगळीकडे डिम लाईट मध्ये वाड्यात काही ना काहीतरी चालू आहे. प्रत्येकाचे तिथले उद्योग चालू आहेत आणि त्याच्यामुळे एकदा या बाजूने एकदा त्या बाजूने असं नाटक बघावं असं वाटलं. वाव. इथे तो कुठेतरी वाचले, आठवतंय मला ह्या प्रयोगाविषयी. तुम्ही वाड्यामध्ये काम केलं होतं? नाही केलं होतं. हा हा. त्यावेळेला म्हणजे विजयाबाईंनी केलं होतं तेव्हा तुम्ही नव्हता? दोघांनीही घेतलं तेव्हा. आता प्रयोग आपले सुरू झाल्यानंतर प्रयोगाच्या आधी तुम्ही काय तयारी करता? खरं सांगू का, प्रयोगाच्या आधी अशी वेगळी मी नाही काही तयारी करत. जी काही तयारी असेल ना ती सगळी तालमीत होऊन जाते. आदल्या दिवशीच्या तालमीपर्यंत ती पक्की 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 पक्कीच व्हायला पाहिजे. फक्त प्रयोग एकदा सुरू झाले, जो काय एकदा आपला मेकअप कॉस्ट्युम घालून विंगेत उभं राहिलं की तिथे फक्त जरा 2 मिनिटं का होईना आधी उभं राहायचं आणि कॉन्सन्ट्रेट. ते कॉन्सन्ट्रेट कसं करायचं तर ही भूमिका काय आहे त्याचा आपण जो एक अभ्यास केलाय, 1920 साल आहे, आता अमकं अमकं होणार आहे आणि या नाटकाची इथून सुरुवात होतीये, हा एक कॉन्सन्ट्रेशन करून मग मी एंट्री करते. आणि प्रयोगा गणिक असं होतं का की भूमिका अजून वेगळी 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 सापडत जाते? निश्चित खूप वेळा होतं असं, खूपच वेळेला होतं. आणि म्हणजे मी म्हणेन तसं ती भूमिका वाढत जाते आपल्यासाठी की अरे आज हे सापडलं, उद्या दुसऱ्या समोरच्या माणसांनी सुद्धा काहीतरी नवीन केलेलं असतं तर तेही अप्रिशिएट करता आलं पाहिजे आपल्याला. अरे तू ही जागा का चांगली घेतलीस, ही घेत जा. हो नाही आजच मला सुचली, नाही छान आहे ती, घेत जा. असं एकमेकांची पण आपल्याला म्हणता आलं पाहिजे. मला वाटतं सख्खी शेजारीमध्येच एकदा झालं होतं. एक शेवटचा प्रवेश, आता ही इतकी बावळट बाई दारू पिते शेवटी आणि काहीच कळत नाही ना, कारण फसवूनच आलेले आहेत ते आणि काहीतरी होतं आणि सगळं टाळ्या वाजवतात. तर मी वाजवते, असं ओरिजिनल होतं. एका प्रयोगामध्ये ते खरं म्हणजे अशीच बसले होते मी आणि आईला सोळ्यांच्या टाळ्या गेल्या, माझ्या गेल्याच नाहीत. असं काहीतरी आलं तर असे उठले आणि अतिशय हळू अशा 3 टाळ्या दिल्या. मंग्या कुलकर्णी वगैरे आले म्हणा, अरे ते मस्त वाटतंय, तू देऊच नकोस कारण तो पण तुझं जर असं झालंय तर त्याच्यानंतर तू एकदम टाळ्या द्यायला उभारतात, अशीच दे तू, नंतर आम्ही थांबतो तुझ्या टाळ्यांसाठी. हे कोऑपरेशन पण लागतं नाटांचं. नवीन जागा सुचली तर तिथे त्या नाटाने तुम्हाला ऍडजस्ट करून घ्यायला पाहिजे. ते जर घेत असतील आजूबाजूचे तर त्याच्यासारखं सुख नाही. आणि मिळतात ते. सहकलाकारांविषयी मला कधी हा अनुभव नाहीये. एकमेकांच्या कुरघोड्या केल्या, दुसऱ्याचं नाटक म्हणजे काम पाडायचाच प्रयत्न केलाय, आहेत नाही असं नाही, पण फार थोडे आहेत. मग त्यांचं नाटकाचं आयुष्य तेवढंच राहतं, ते जातात बाजूला. सहकलाकारांविषयी अजून सांगा ना, कसं नातं असायला हवं सहकलाकारांमध्ये? असं दोस्तीच बाबा, फॅमिली वाटली पाहिजे ती. आपण आपल्या घरात आल्यावर जसं होमली वाटतं तसं थिएटरमध्ये गेल्यावर वाटलं पाहिजे. आणि आम्ही तरी खूप प्रयत्न करतो बाबा. आतापर्यंत तरी मला हा अनुभव नाही की आता थिएटरवर जायचं ना आता ती माणसं भेटणार आहेत असं कधी वाटत नाही. अरे आज चला हे भेटणार आहे. कधीतरी होतं की अरे याला अमकं आवडतं माझं, आपण ते करून घेऊन जाऊया. हे वाढत वाढत जातं. आज तू आणलं, परवा आणखी कोणी आणलं, असं करत खाणं हा काही मुद्दा नाहीये. बॉन्डिंग येते, बॉन्डिंग. आता मला काही प्रश्न विचारायचे. ह्या सगळ्याच्या सार जे काय आहे असे काही 3 प्रश्न आहेत की उत्तम अभिनेता अभिनेत्री होण्यासाठी एखाद्या व्यक्तीमध्ये काय गुण असायला हवेत, काय शिक्षण घेण्याची त्याची तयारी असावी किंवा काय असायला हवं मुळात, आणि काय त्यांनी डेव्हलप करायला हवं? मूळ नाटकात आपण नाटकाविषयी म्हणून मूळ त्या नाटक या विषयाबद्दलच काहीतरी आस्था असली पाहिजे मनात, की हे काहीतरी एक वेगळा कलेचा प्रकार आहे आणि त्याच्याविषयी आस्था आहे. जसं गाणं नाही आवडत एखाद्याला, नाही मी ते सारेग नाही करणार तर त्यांना नाही गाणं येणार.
त्याच्यामुळे नाटकाची आस्था पाहिजे. नाटकं बघताना सुद्धा एन्जॉय करता आलं पाहिजे. त्याचं वाईट काय चांगलं काय याचं आपल्याला विश्लेषण करता आलं पाहिजे. ही शाळेपासून सुरुवात व्हायला पाहिजे आणि ही जबाबदारी आईबापांची असते. त्यांनी शिकवायला पाहिजे त्या गोष्टी. तुझं दिसतंय आवड आहे तर बाबा वाढवली पाहिजे. हां. आणि मग जेव्हा खरंच तुम्हाला नट व्हायचं आहे किंवा नाटकात जायचं आहे तर त्यावेळेला आता सोयी खूप आहेत. आता पुणे युनिव्हर्सिटी आहे, मुंबई युनिव्हर्सिटीत आहेत, सगळ्या युनिव्हर्सिटीत तुम्हाला BA-MA होता येतात आणि तिथे उत्तम कोर्सेस आहेत ते तुम्हाला करता येतात. ते केले तर उत्तमच आहेत. पण नाही तर दर नाटकागणिक दररोज एक अभ्यास हा महत्वाचा असतो. मग त्याच्यात तुम्ही कादंबऱ्या वाचा, तुम्ही कविता म्हणा किंवा अगदी मित्रमंडळींना जमवून गप्पा मारून एकमेकांचे अनुभव शेअर करा. ते सुद्धा नाटकाला उपयोगी पडतात. वॉकला जा. वॉकने जाताना कोण माणसं दिसतात, कशी दिसतात, काय दिसतात, तुमचं ऑब्झर्वेशन किती आहे. आणि आवाजाची आपली एक मेहनत. मी म्हटलं तसं गाणं खूप उपयोगी पडतं तसा त्याचा अभ्यास करायला काही हरकत नाही आहे. आणि मुख्य म्हणजे वाचन. खूप वाचायला पाहिजे. आणि ही लहानपणापासून गोडी लागली तरच मजा येते त्याला. मलाही खूप उशिरा लागली येते त्या मनाने. तर पुस्तकांबद्दल आपण म्हटलं की असं वाटतं की काय वाचायचं पुस्तकात म्हणजे. पण कित्येक वेळेला असं वाटतं की एखाद्या कादंबरीतली एक कॅरेक्टर असते बघ, त्यातलं काहीतरी कुठेतरी नाटकात मिळतं. कवितेतला एखादा असा विचार असतो की जो आपल्याला एक इन्स्टिंक्ट देऊन जातो आणि तो इन्स्टिंक्ट आपल्याला कुठेतरी नाटकात वापरता येतो. तर ते भरत जायचं सतत असं मला वाटतं. पण या सगळ्याच्या मागे एक खूप महत्वाचा मुद्दा आहे की कलाकार कुठल्याही क्षेत्रातला, पेंटिंग असो, गायन, नृत्य किंवा नाटक आपण म्हणू, याच्यात एक त्याला बेसिक अंगात असायला लागतं जे निसर्ग तुम्हाला देतो किंवा देत नाही. तर ते आपल्यात आहे की नाही हे जाणणं महत्वाचं आहे. कारण जे लोकांना इझिली वाटतं ना की नाही काय नाटकात काम सोपं आहे, पण समोर प्रेक्षक पाहिले की घाबरतात. इव्हन कॅमेराचं तेच आहे ना की सिरियलमध्ये दिसतात ना हे त्यात काही या दाराने आले, तिथून गेले, इकडे गेले. तिथे येऊन उभं राहिल्यावर कळतं की हे इतकं सोपं नाही आहे. म्हणजे येरा गबाळ्याचं काम नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्या मागे काही झालं तरी ती साधना, तो अभ्यास ही खूप गरजेची गोष्ट. एखाद्या अभिनेत्यानी, अभिनेत्रीनी आपल्या कामाचं मूल्यमापन कसं करावं किंवा तुम्ही कसं करता? म्हणजे पारितोषिक, प्रेक्षकांचा रिस्पॉन्स का आत्मसमाधान? नाही, पहिली गोष्ट मला स्वतःचा काय असेल असं, मी एक थोडीशी ना लहानपणापासून थोडी डिफिडंट आहे. म्हणजे काही कारण असतील त्याला, पण मला कधी समाधानच वाटत नाही. म्हणजे नाही आपलं काहीतरी चुकलंच आहे असं एक फिलिंग खूप दिवस होतं. आत्ता मी त्याच्यातनं बाहेर आले जेव्हा मी कामच संपवलंय त्यावेळेला जवळजवळ. पण असं वाटतं नाही काहीतरी चुकलंय, अजून काहीतरी हवं होतं करायला. त्याच्यावर प्रेक्षक येऊन बोलतात कधीतरी की किती छान झालं होतं, तर मला वाटतं हे खोटं बोलतात माझ्याशी. या स्टेजची न्यूनगंड होता मला तो. आणि तो वाढवायला अर्थातच कारणीभूतही लोक होते अनेक, की नाही पहिलं चुकीवरच बोट ठेवायचं. असेही लोक असतात ना, काही उत्साह वाढेल असं पण बोलणारे नव्हते. त्याच्यामुळे मला एक कायम असं वाटतं की काहीतरी चुकलंय, काहीतरी चुकलंय. हळूहळू मी त्याच्यातनं बाहेर येत की आपणच विचारू स्वतःला. आणि मग आपल्याला जेव्हा लक्षात येतं नाही तिथे ती मोमेंट अशी नको होती घ्यायला. आज तिथे तो जो बरोबर ज्या क्षणाला मी वळायला होतं तिथे नाहीये वळलेली, तो लुक नाही गेला बरोबर. हे आपलं आपणच स्वतःला विचारावं की पुढच्या वेळेला ही चूक मला कळली ती पुढच्या वेळेला नाही होणार. असं करून मग मला समाधान झालंय का, आज मला वाटलं का की मी आज एक काम बरं केलं. चांगलं तर मला कधीच म्हणता येणार नाही स्वतःला, पण बरं केलंय का आज, हो ठीक आहे, आज मला सॅटिस्फॅक्टरी वाटतंय की आज मी काहीतरी बरं काम करून आले बाबा, इथपर्यंत वाटतं. आणि मला काय म्हणायचं की बंचुकेपणा जमला नाही कधी. मला कायम शिकावं असं वाटतं की अरे नाही सगळं काहीच येत नाही आपल्याला.
आता परत नवीन करायचं तर नवीन काय शिकता येईल याच्यातनं, हा मला म्हणजे अजून मग त्याच्यामुळे मी मुलंच राहणार बहुतेक की प्रत्येक नवीन नाटक मला नवीन गोष्ट शिकवणार, प्रत्येक माझे सहकलाकार मला काहीतरी वेगवेगळं देणार आणि हा निश्चित आनंद आहे, तो मला नक्की उपभोगायचा. आणि या सगळ्या प्रवासाने माणूस म्हणून काय मिळालं? माणूस म्हणून खूप माणुसकी मिळाली, सगळ्यांच्याच कडनं मिळाली आणि माझी वाढली निश्चित. थँक्यू. थँक्यू व्हेरी मच. खूप मजा आली. थँक्यू सो मच.